साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। दिल्लीतील विद्यार्थी आंदोलनाला रायगड जिल्ह्यातील रोहा शहरातून तिरंगा रॅली काढून पाठिंबा दर्शवण्यात आला। विद्यार्थी, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते। दिल्लीतील विद्यार्थी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या संघर्षाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि त्यांच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी रोहा शहरात रविवारी उत्साहपूर्ण तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं। दमखाडी येथील नवरत्न हॉटेल परिसरातून रॅलीला प्रारंभ झाला। विद्यार्थी, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते। सहभागींच्या हातातील तिरंगे आणि देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला। विशेष म्हणजे रॅली दरम्यान कोणत्याही राजकीय पक्षाचे झेंडे अथवा पक्षीय घोषणा देण्यात आल्या नाही। संविधानिक मार्गाने लढणाऱ्या विद्यार्थ्यांच्या एकजुटीचा गौरव आणि लोकशाही मूल्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम आयोजित करण्यात आल्याचं आयोजकांनी स्पष्ट केलं।